Hi guys, welcome back to my channel. And today we are going to Dadar aquarium. This is Shivaji palace. We are going to the plaza. तुम्ही येऊन विजिट करू शकता ते हा दादर शिवाजी पार्क आहे तिथे श्री छत्रपती शिवाजी महाराज आपले हे पुत्र आहे तिथे महाराजांचा आपल्या त्याच्या एक्झॅक्ट समोरच झू आहे ते बघा तिथे लिहिलं आहे बघा अक्वा झू लिहिलेलं आहे आणि इथे पुत्र आहे आपल्या महाराजांचा तिथेच समोर आहे तुम्हाला जास्त शोधण्याची गरज पण नाही बनणार बरोबर शिवाजी पार्कच्या समोरच येतो जास्त म्हणजे टेन्शनमध्ये नाही की कुठे गेलं हे ते मॅप बीप काढायची गरज नाही पुतळा आला आपल्या महाराजांचा त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे हा बघा पुतळा इथे बघा आम्ही पोचलेलो मरीन अक्वा झूला हा बघा विहान इथे उभा आहे फोटोसाठी मला तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया हे आहे आतमध्ये आता हे बघा काय मस्त प्लांट आहे ट्री आहे छोटस प्लांट बघा इथे वेगळे वेगळे प्लांट्स आहे छोटे छोटे बघा त्या प्लांटला तर फ्लावर सुद्धा आलेत मस्त ह्याचा कलर बघा आणि ह्याचे लीफ बघा कसे वेगळे वेगळे प्रकारचे ते प्लांट्स ठेवलेले आहेत येलो कलरचे रोज आलेत पिंक कलरचे रोज आहेत रोजचे कलर आहेत हे आपण देवाला हार देवासाठी हार बनवण्यासाठी वापर होणारं फूल आहे मॅरीगोल्ड मस्त आहे ना याचा पण शेत मस्त आहे बघा अजून एक कळ आहे फुलले नाही आहे ते साईडला पण प्लांट आहे छोटे छोटेसे पॉट्स आहेत तिथे पॉट्स आहे फ्यूज बघा का मस्त आहे बघा कॅक्टस आहे कलरचा काय मस्त आहे बघा हा नकली फिश आहे वाटतं इथे वेगळे वेगळे बघा हे शेल सारखं भांड आहे बघा फ्रॉग आहे आणि एलिफंट आहे डक आहे वेगळे वेगळे हे आहे भांडी आहे ते पण फ्रीज आहे छोटे छोटे इथे एंट्री आहे तिकीट काढायचे नॉर्मल तिकीट फक्त आतमध्ये जाऊन बघून यायचे 20 आहे आणि कोणाला हात लावायचं असेल हातात ॲनिमल्स घ्यायचे तर 100 आहे त्या ॲनिमल्स हातातसुद्धा भेटतात एक असा डेंजरसारखा उभा आहे मरीन ॲक्वॅरियम झूला तर ही लाईन आहे आतमध्ये ॲक्वॅरियमला जायची आहे ॲक्वाच ॲनिमल्स आहेत सगळे फिश वगैरे आहेत त्यासाठी त्या बघा बियान पण लाईनीत उभा आहे फिश आहे ते खालती फिश त्या पॉटमध्ये लपलेलं आहे वाटतं नाही ह्याच्यात आहे बघा फिश आहे सिल्वर शार्क आहे इथे कुठे आहे काय माहिती ब्लॅक अँड व्हाईट कॅप गोल्ड फिश आहे हा बघा व्हाईट मध्ये आणि गोल्डन मध्ये दोन कलर आहेत त्याचे बघा सिल्वर शार्क आहे हा तो बघा दोन आहेत
ह्याच्यात काय माहिती कुठे दिसतच नाही आता लोकेश. गोल्डन आणि व्हाईट कलरचा आहे हा. कलर आहेत काय मस्त वाटत ते बघायला. केवढा मोठा आहे बघा आकाश. ब्लॅक कलर ते मग अशी पिल्लू दाखवलेलं ना ते मोठ आहे त्याच बघा ना बघा दात बघा त्याचे. बापरे केवढा मोठा ऑस्कर आहे फिश. दोन आहेत फिशचं नाव नाही बघा. हा टायगर ऑस्कर आहे. शेड बघा त्याच्या आत मधला काय मस्त आहे. व्हाईट टर्टल आहे बघा केवढा मोठा आहे काय मस्त वाटतोय ना. व्हाईट टर्टल आहे हा. दोनच आहे फिश. तीन आहे किराणा एवढा मोठा फिश आहे. गोल्डन पील आहे हा. हे व्हाईट टर्टलचं बेबी आहे केवढं छोटूस आहे बघा काय मस्त. आणि तो मोठा आणि ह्याचा बेबी बघा म्हणजे तो पण एवढाच मोठा होणार आहे हा पण. आता बॉल पायथॉन आहे हा. तो बघा तिथे तो हलत नाही काहीच मुवमेंट नाही त्याची. हा ब्रीथ घेतोय तो बघा त्याची ब्रीदिंग चालू. बघा त्याला केव्हचं त्याच्या बाहेर काढून ठेवलंय केवढा मोठा. आणि बिहान त्याला हात लावतोय हा बघा. त्याला दिदी घाबरते काय कळालंच नाही. याला नाव नाही दिलं. हे ॲलिगेटर आहे ते बघा. झोपे तो पण. फ्लाइंग स्क्विरल आहे. बियान बघा हात घालतो आतमध्ये जरा पण घाबरत नाही. चॅमेलियन आहे. सरडा बोलतात त्याला मराठीत. कलर बघा तिघांचे वेगळे वेगळे. एक ब्राऊन आहे एक डार्क ग्रीन आहे एक लाईट ग्रीन आहे बघा. हर्बल कॅटफिश आहे हे बघा. केवढा मोठा टॉर्टोइस आहे हा बघा. बघा एक्वा फिश झालेले आहेत. आता आम्ही चाललो आहे बर्ड्स बघायला. चला आता आपण तिथे जाऊ. तर इथे पाऊस आला म्हणून आम्ही साईडला थांबलो आहे आणि हळूहळू जातो. आता मस्त रॅबिट बसले आहेत दोघं आणि एक खालती बसले हा. ते हिडन विलेजमध्ये होते त्यापेक्षा हे मोठेवाले आहेत. आणि इथे एक बर्ड आहे छोटूसा हा बघा. डक आहेत आणि बियान त्याने हे करत स्मच मारतोय बघा. दिसतातच नाही दिसतच नाही. हां दिसले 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 बघा. चार बसलेत लाईनीत. हे बघा हे टायगर कॅट आहेत. एक वरच्या साईडला बसले ती बघा आणि एक खालते. ही तर बघा ना कशी मेल्यासारखीच बसली आहे पुरी. हो काय डेंजर दिसते बघा ना तिचे डोळे. तर ही बघा एवढे मोठे टॉर्टोइस आहेत हे बघा. छोटे मोठे दोन्ही आहेत. खूपच मोठी चॅमेलियन आहे हे बघा. ती शेपूट पण केवढी मोठी आहे हे बघा. वियन आता पण इथे हात लावतो आहे. वियन जरा तरी घाबर ना मग अशीच मला चावली. इथे फूड कोर्टसुद्धा आहे. जर भूक लागली असेल तर इथे खाऊ शकतो हे बघा. इथे बसून खाऊ शकतो आपण बघा.
आणि अजून इथे काम चालूच आहे, म्हणजे अजून इथे ॲनिमल्स यायची शक्यता आहे, म्हणजे येणार आहे वाटतं. आम्ही चालू आहे नारली बागला, आमचं झूचं कम्प्लीट झालं आहे, आता आम्ही पुढे आलो आहे नारली बागला. लगेच विहांना ताण लागलं आहे, विहांनी फ्रुटीसुद्धा घेतली आमच्याकडून. आता आम्ही चाललो आहे. पावसामध्ये माणसं बसले चिंच वगैरे कैरा वगैरे विकायला, तर मस्त वाटतं पावसात बसून खायला. मी पण एक चनाचूर गरम घेतलेला आहे, त्याच्या समोर तिथे शेंगा आणि अजून खूप काय चिंच वगैरे आहे, उकडलेल्या शेंगा वगैरे असेल ना ते सुद्धा विकतो तिथे माणूस. तर आम्ही आता आतमध्ये चाललो आहे इथून. आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे, हे बघा त्या साईडला विविंग डेक आहे. आणि आता विहानचं चालू झालं की मला घोड्यावर बसायचं आहे, आता बघूया दीदी काय बोलते त्याच्यावर आहे आमची विविंग डेकच्या साईडला. पहिलं लाईटिंग वगैरे खूप मस्त केलं इथे, रात्रीची वेळ आहे तर अजून छान वाटतं इथे. असे बसलेत बघा मस्त, लहान पोरांना पॅरेंट्स वगैरे फिरायला घेऊन येतात त्या साईडला. खालती पाणी आहे पण पाण्याच्या साईडला पण जायचं आहे. त्या ॲनिमल्स वगैरे कसं मस्त बसवलेत बघा, रॅबिट आहे तिथे, पिकॉक्स आहेत, फॅन आहे तिथे बघा, ते पण रॅबिट आहे, स्क्विरल आहे. मस्त वाटतं आता पुढे जाऊया. मुठ्ठ्या भासतात ते मस्त पावसात, थंड वाटेल, थंड वातावरण गरम खायला खूप मजा असते. इथं भूमी आहे आपली बाबासाहेबांची, बघा आपल्या बाबासाहेबांची चैत्यभूमी इथे. आणि इथे समोर विबिंग डेक आहे, आपण तिथे पण जायचं आहे आणि खालच्या साईडला पण जायचं. खाली चाललो आहे, हे बघा मस्त पाणी आहे. इथे काय काय विकायला बसलं इथे, पाण्याला फोर्स बघा किती आहे. इथे पण बुट्टे, इथे खालती घोडे वगैरे पण आहेत बघा. लहान पोरांना अट्रॅक्ट करायसाठी हे करतात तेच आहेत सगळ्या गोष्टी. खायचं शॉप आहे, पिझ्झा फ्राईंगची सँडविच पावभाजी बघा, जय महाराष्ट्र. इथे पण पाणीपुरी वगैरे, हा पाणीपुरी शेवपुरी आहे आहे. लाईनीत शॉप्स आहेत तिथे पाणीपुरी, ते तिकडचे त्या साईडचे बंद आहेत, हे दोनच सध्या चालू करतात आता. जर तुम्हाला हा माझा नारली बागचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि रात्रीचा मस्त व्ह्यू आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे, तर खूप छान वाटतं, नक्की व्हिजिट करा. एकटा पाऊस पडून झालेला आहे, नशीब आम्हाला कुठे जास्त पाऊस नाही लागला आहे, ते पण एक बरं आहे. थँक्यू.